दिवाळीच्या फराळातली आपली अजून एक रुचकर मेजवानी आहे शंकरपाळी. काही लोक याला शंकरपाळेही म्हणतात आणि हिंदीमध्ये शक्करपारा म्हणतात. पण काही का असेना ही खूप टेस्टी आणि लाजवाब आहे. तर करायचे का मग शंकरपाळे? आपण सुरुवात करतोय पाणी गरम करण्यापासून. आपण इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटीच आपण साखर घेतोय आणि 1 वाटी तूप घेतोय. आणि तूप आपण घट्ट घेणार आहोत, वितळून घ्यायचं नाहीये. आणि थोडंसं मीठ